नमस्कार मित्रांनो, या आहे व्होल्क्सवॅगन कंपनीची वेंटो. तिचा एसीचा प्रॉब्लेम आहे. तिच्यात गॅस वगैरे भरूनसुद्धा गाडी कूलिंग नाही होत आहे. साठी हिचा कॉम्प्रेसर खोलावा लागतो आहे. कॉम्प्रेसर हिचा प्रेशरने बनवला आहे. यासाठी या गाडीचा पूर्ण कॉम्प्रेसर बाहेर काढावं लागेल. बाहेर काढून पूर्ण डिस्मेंटल करावं लागेल. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर आता आपण हे कॉम्प्रेसर बाहेर काढला आहे. आता याला आपण पूर्ण डिस्मेंटल करणार आहोत. रेग्युलर गाड्यांचा कंट्रोल हॉल हा बाहेरच्या बाहेर असतो, परंतु ह्या गाडीचा कंट्रोल हॉल हा आतमध्ये असल्यामुळे त्याची पूर्ण बॅकप्लेट खोलून तो कंट्रोल हॉल खोलावा लागतो. कॉम्प्रेसरमध्ये बॅक साईडला हे कंट्रोल वाला आहे. हा कॉम्प्रेसर पूर्णपणे आपण असेंबल केला आहे. आता याला आपण लवकरच फिट करणार आहोत. आता पूर्णपणे आपण कॉम्प्रेसर गाडीला फिट केलेला आहे. आता 300 प्रेशर दिलेला आहे आपण याला 1-2 तास प्रेशरवर राहून द्यायचं. प्रेशर याचा ओके आहे. आता आपण याच्यात गॅस भरणार आहोत. कॉम्प्रेसरचं काम केलं होतं, त्याच्यात आता गॅस भरलेला आहे. ती गाडी एकदम चिल्ड होत आहे. आम्ही सध्या टेस्ट ड्राईव्हसाठी आलेलो आहे. एकदम चिल्ड गाडी होत आहे सध्या. धन्यवाद मित्रांनो पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी.